श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांचे प्रवचन 10 सप्टेंबर. रामापायी ठेवा मन, नाम घ्यावे रात्रंदिन. राम हा तारक मंत्र निराकार, जपा वारंवार हेची एक करा राम दृढ धरा. पुनरपी संसारा येणे नाही पुन्हा सांगितली मात. जानकीचा कांत आळवावा. पार्वती रमण जपे राम नाम, विषाचे दहन तेने केले. दीनदास म्हणे वाल्मिक तरला, पापी उद्धरीला अजामेळ. जयासी लागला रामनाम चाळा, आठवी गोपाळा सर्व काळ मती संतांचे संगती. जोडीला श्रीपती येणे पंथे. तिन्ही लोकी श्रेष्ठ रामनाम एक, धरुणी विवेक जपे सदा. हनुमंते केले लंकेशी उड्डाण, रामनाम ठाण हृदया माझी. दीनदास म्हणे वानर तरले, नामी कोटी कुळे उद्धरती. रामनामाविने साधन हे जनी, बरळती प्राणी स्वप्ना माझी. स्वप्नीचा विचार तैसा हा संसार, सोडोनी असार राम घ्यावा. रामनामध्वनी उच्चारिता वाणी, पापाची ते धुनी होय तेने. सिंधूचे मंथन रत्नांची ही खान, तैसे हे साधन रामनाम. वेदांचे ही खंड, योगाचे ते बंड, त्याचे काळे तोंड दास म्हणे. मन हेची राम, देही आत्मा राम. जनी मेघ श्याम पाहे डोळा, पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे. वाचीशी असावे राम नाम, नारायण नामे प्रल्हाद तरला. अजामेळ झाला एकरूप झाले वशिष्ठ महामुनी, तया चाप पाणी वश झाला. दीनदास म्हणे स्मरे रघुनाथा, संसाराची चिंता त्यासी नसे. जनी जनार्दन रामाचे चिंतन, सत्याची ही खान राम नाम. गायीचे रक्षण भूतदया जाण, अतिथीशी अन्न घाला तुम्ही. संतांचा संग विषयाचा त्याग, रामनामी दंग होऊ निया राहे. रामकृष्ण हरी एकची स्वरूप, अवताराची लीला वेगळाली. दीनदास सांगे लावूनिया ध्यान, तुम्ही आत्मज्ञान जतन करा. यत्न परोपरी साधनांचे भरी, आवळे घेता करी तैसे होय. म्हणून करा त्याग, साधावा तो योग रामनामे. रामनामी आस ठेवोनिया खास, वृथा न जाय श्वास ऐसे करा तुम्ही संसारी असता. वाया अनेक पंथा जाऊ नका. दीनदासाचे बोल मानू नका फोल, भक्तवत्सल राम हृदयी धरा. मनाची या मागे जाऊ नका तुम्ही, येतो आता आम्ही कृपा करा. शेवटची विनावणी ऐका तुम्ही कानी, संसार जाचनी पडू नका. रामपाठ तुम्हा सांगितला आज, अनेकांचे काज नाही आता. नित्यपाठ करी मान गंगा तीरी, होशी अधिकारी मोक्षाचा तू. ब्रह्मचैतन्य नाम सद्गुरूचे कृपे, दीनदास जपे राम सदा. मनी धरा राम, हाती धरा काम, वाऊगाची श्रम करू नका. जय श्रीराम. व्हिडिओ लाईक करा आणि संकल्प मनाचा
या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लेटेस्ट नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन जरूर प्रेस करा. जय श्रीराम.